नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण हे पाहताय हे आपण 52 सीसीवर कोळप यंत्र बनवलेलं आहे आणि हे 52 सीसीचं इंजन आहे। तर आपण याला मागं मी म्हटलो तुम्हाला आपण याला टूल्स बनवणार आहे। तर आपण हे नट बोल्टच्या सहाय्याने हे कोळप यंत्र बनवलं आहे। आता हे 14 इंची आपण कोळप यंत्र बनवलेलं आहे। हे अशा प्रकारे आपण पाहता हे जुगाडमध्ये पडलेल्या लोखंडापासून आपण रॉ मटेरियलमधून हे बनवलेलं आहे। तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेल्डिंगच्या ठिकाणी नट बोल्ट दिसेल आणि शार्प ब्लेड आपण बनवलेले आहे। तर ती 14 इंच आहे आणि तुम्हाला यूट्यूबवर भरपूर ठिकाणी मी पाहिले संशोधन केलं की कोळप यंत्र 52 सीसीला आहे का, कुठेच मला कोळप यंत्र बसवलेलं दिसलं नाही। त्याच्यामुळे म्हटलं आपण उत्सुकता होती की नवीन जुगाड आपण डेव्हलपमेंट करू। तर आपण हे आपल्या पद्धतीने हे कोळप यंत्र तयार केलेलं आहे। तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये कळवा मित्रांनो। आणि तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे जर 52 सीसीचं इंजन असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे कोळप यंत्र बनवू शकता। 14 इंची आपण कोळप यंत्र याला नंतर आपण 2 फुटापर्यंत पण पास बसवणार आहे मित्रांनो। ते अशा प्रकारे छिद्र केलेले आहेत। या याच्यामध्ये आपण नट बोल्ट बसवू शकतो आणि याची हाईट कमी जास्त करू शकतो, ॲडजस्टेबल करू शकतो। इथे वेल्डिंग जर राहिली असते तर आपण नट बोल्टच्या सहाय्याने पुन्हा अजून आधुनिक बनवलेलं असतं मित्रांनो। पण आपल्याकडे वेल्डिंग मशीन नसल्यामुळे आपण अशा प्रकारे नट बोल्टच्या सहाय्याने बनवलेलं आहे। आणि हे जे तुम्ही पाहता हे ज्यावेळेस तण जास्त असतं त्यावेळेस आपण याच्यावर पाय ठेवून खाली याला प्रेस करून तण काढू शकतो मित्रांनो। अशा प्रकारे आपण याच्यामध्ये थोड्या बारीक सारीक गोष्टींचं लक्ष करून विचारात ठेवून आपण हे डेव्हलपमेंट केलेलं आहे। तर आपण हे नट बोल्टला पुन्हा त्याच्यावर थोडंसं एमसी लावून देणार आहे मित्रांनो, कारण की या मशीनचं व्हायब्रेशनमुळे नट बोल्ट पडण्याची शक्यता असते। याचं व्हायब्रेशन नटापर्यंत जाऊन ते ढिले होतात। थोडेसे आपण त्याच्यावर एमसी लावून देणार आहे मित्रांनो। अशा प्रकारे जो मागचा टूल्स आहे तो कंपनीचाच आहे। त्या कंपनीच्या टूल्सवर आपण हे ॲडजस्टेबल केलेलं आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे आपण हे कोळप यंत्र बनवू शकतो आणि शार्प ब्लेड आपण ब्लेड याला तयार केलेले आहे। तर पूर्ण नट बोल्टचंच याच्यात वेल्डिंगचं कुठेच काम नाही, आपण पूर्ण नट बोल्टच्या सहाय्याने हे डेव्हलपमेंट केलेलं आहे मित्रांनो। आवड असली की सावड होते, तशा प्रकारे आपण इंटरेस्ट असला जुगाडामध्ये की ऑटोमॅटिकली आपल्याला डोकेलिटी चालते आणि आपण त्या पद्धतीने कोणतेही अवजार आपण उपलब्ध करू शकतो मित्रांनो। तर अशा प्रकारे आपण याला दोन्ही ठिकाणी ॲडजस्टेबल ठेवलेलं आहे मित्रांनो आणि दोन्ही ठिकाणी ॲडजस्टेबल असल्यामुळे तो खालीवर होतो, आपल्याला पाहिजे तसं तो करता येतो। त्याची सेटिंग आपल्याला शेतात फील्डमध्ये गेल्यानंतर त्याची सेटिंग आपल्याला करता येते मित्रांनो। तर आपण याचं पुढे याचे व्हील पण चेंजेस करणार आहेत, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला त्याचं पण व्हिडिओ टाकणार आहे आणि याचा पण डेमॉन्स्ट्रेशन घेताना चालवताना तुम्हाला व्हिडिओ देणार आहे मित्रांनो। तर तुम्ही या अशा प्रकारे आपल्याकडे जर 52 सीसीचं 2 स्ट्रोक इंजन असेल त्याला अशा प्रकारचं आपण कोळप यंत्र करू शकतो मित्रांनो। आणि वेल्डिंग मशीन जर तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, कारण की वेल्डिंग मशीनवर पाहिजे तसं आपल्याला ॲडजस्टेबल करता येतं आणि आपल्या डोक्यात जी चालना असते त्याला ताबडतोब आपल्याला त्याच्यामध्ये प्रॅक्टिकलमध्ये आणता येते। नट बोल्टला फार वेळ लागतो, त्याला छिद्र पाडावं लागतात, त्याच्यामुळे याच्यात टायमिंग जास्त जातो। वेल्डिंग असलं की रपारप काम होतं मित्रांनो। तर तुम्ही अनेक प्रकारचे प्रोडक्ट याला आपण फॉलोसुद्धा बनवणार आहे, म्हणजे जे मका पिकासाठी जे माती लावण्याचं यंत्र आहे ते पण आपण डेव्हलप करणार आहे। ते पुढे आपण एक अवजार जे बनवू आपण याला ते पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे आपण आपले व्हिडिओ पाहत राहा, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे शेतकरी बांधवांनो। आता आपण हे पुढचे व्हील कंपनीने दिलेलं आहे, या व्हीलमध्ये आपण पुन्हा ॲडजस्टेबल करणार आहे। याच्यामध्ये आपण याचे व्हील जे आहे हे जे सायकलीचा जो चेन स्पॉकेट गिअर असतो त्याचे 4 चेन स्पॉकेट घेऊन त्याच्यावर आपण पास बसून त्याला ते पण ॲडजस्ट करणार आहे, म्हणजे व्हीलची ताकद वाढवणार आहे आणि तो रोटरीचं पण काम करेल। अशा प्रकारे आपण हे वेगवेगळ्या प्रकारात डेव्हलप करणार आहे। तर असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, आपण याच्या पुढे नवीन या टूल्स याला बसून दाखवणार आहे मित्रांनो। थँक्यू, धन्यवाद।